नमस्कार, प्रणिता's रेसिपी मराठीमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। तर सध्या उन्हाळा सुरू आहे आणि त्यामुळे उन्हाळ्याचे वेगवेगळे जसे डाळी तयार करणे, पापड बनवणे यासारखे कामं सुरू होतात। तर आपल्या प्रत्येकाच्याच घरी महत्त्वाची डाळ समजली जाणारी म्हणजे तुरीची डाळ। तर आज आपण अत्यंत सोप्या पद्धतीने अगदी मार्केटसारखी स्वच्छ, अगदी निवडाचंही काम नाही अशा प्रकारची डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत आणि तेही आईच्या पद्धतीने। तर अत्यंत सोप्या पद्धतीने ही डाळ तयार होते आणि फार स्वच्छ तयार होते। चला तर ही डाळ कशी बनवायची ते बघूया। तर इथे आपण तुरी घेतलेल्या आहेत। तर आपण मार्केटमधून विकत घेऊ शकता किंवा एखाद्या शेतकऱ्याकडून तुरी आपण घेऊ शकता। आता ह्या तुरी आपल्याला अगोदर स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे आहेत। त्यासाठी एका टोपल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि या प्रकारची चाळणी आपल्याला यासाठी हवी असते। आता या प्रकारे चाळणीमध्ये थोडा थोडा तुरी घेऊन या पद्धतीने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत। अगदी अलगद या प्रकारे हलवत राहायची चाळणी आणि त्यामुळे अगदी पोकळ आणि खराब तुरी वर येतात आणि मग पाण्यामध्ये या प्रकारे निघून जातात। तर अशा प्रकारे आपण सर्व तुरी धुवून घेणार आहोत। तर या प्रकारे तुरी धुतल्यामुळे पोकळ खराब तुरी निघून जातात आणि स्वच्छ तुरी आपल्याला डाळ करण्यासाठी मिळतात। बघू शकताय एवढ्या खराब तुरी यामध्ये निघालेल्या आहेत। तर या पद्धतीने आपण सर्व तुरी धुवून घेतलेल्या आहेत आणि एका पिशवीमध्ये भरलेल्या आहेत। जर तुरी कमी प्रमाणात असतील तर तुम्ही एखाद्या टोपल्यामध्ये किंवा चाळणीमध्ये निथळत ठेवू शकता, पण इथे भरपूर प्रमाणात आपण डाळ बनवत आहोत त्यामुळे इथे या पिशवीमध्ये आपण ह्या तुरी भरून घेतलेल्या आहेत, बघू शकताय। तर या प्रकारे तुरीची डाळ करण्यापूर्वी तुरी जर स्वच्छ धुवून घेतल्यात तर त्याची माती खराब तुरी निघून जातात आणि डाळ पण आपली छान बनते, म्हणजे एकसारखी, आणि मग निवडायलाही त्रास होत नाही। खरं तर आपण या पद्धतीने डाळ बनवत आहोत तर ती निवडायचीही काम नाही, हे तुम्हाला पुढे व्हिडिओ बघितल्यानंतर समजेलच। आता ह्या धुतलेल्या तुरी आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर थोड्या निथळून घ्यायच्या आहे, म्हणजे यातील सर्व पाणी निघालं पाहिजे आणि ह्या थोड्या कोरड्या व्हायला हव्यात। फार वाळवून घ्यायच्या नाही आहेत, फक्त पाणी यातलं निघायला हवं। तर म्हणून आपण एका खाटीवर कॉटनचा कपडा घालून त्यावर ह्या तुरी या प्रकारे निथळत ठेवलेल्या आहेत। बघा आता तुरी बऱ्यापैकी कोरड्या झालेल्या आहेत। तर अशा तुरी आपल्याला अगोदर कोरड्या करून घ्यायच्या आहेत। आता एका टोपल्यामध्ये आपण त्या भरून घेतल्यात आणि या ठिकाणी आपण यामध्ये तेल घातलं आहे। तर 4 किलोला 1 पडी म्हणजे 1 चमचा आणि 8 किलोला 2 पड्या म्हणजे 2 चमचे याप्रमाणे आपण यामध्ये तेल घातलं आहे आणि या प्रकारे आपल्याला सर्व तुरींना हे तेल चोळून घ्यायचं आहे। तर ही एक खास पद्धत आहे की ज्यामुळे तुरीची साल पूर्णपणे निघते आणि डाळ आपली अगदी स्वच्छ तयार होते, म्हणजे निवडायचंही काम नाही। तर आता या प्रकारे तेल लावून झाल्यानंतर त्याच टोपल्यामध्ये आपण पाणी घातलं आहे आणि या तुरी आपल्याला यातच भिजत घालायच्या आहेत। तर ही टोपली आपण उन्हातच ठेवलेली आहे। उन्हामध्ये ठेवल्यामुळे तुरी लवकर भिजतात, साधारण पाऊण ते 1 तासामध्ये तुरी भिजून तयार होतात। या प्रकारे सर्व तुरी खालीवर करून म्हणजे सर्व तुरींना पाणी लागेल या प्रकारे आपण हलवून दिलेले आहेत। आता तुरी आपण भिजत ठेवलेल्या आहेत। तर इथे बघा साधारण पाऊण ते 1 तासातच तुरी छान फुगलेल्या आहेत, छान वळ्या पडलेल्या आहेत। इथपर्यंतच आपल्याला तुरी भिजत ठेवायच्या असतात। तर आता ह्या फुगवून घेतलेल्या तुरी वरवरच्या काढून या प्रकारे आपल्याला एका चाळणीमध्ये निथळत ठेवायच्या आहेत, म्हणजे आपली डाळसुद्धा एकसारखी तयार होईल। तर या पद्धतीने आपण तुरी टोपलीत काढल्यात आणि पाणी निथळल्यानंतर या प्रकारे एका पोत्यामध्ये आपल्याला त्या घालायच्या आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जे पाणी आहे तर ते पोत्यामधून गळून जाईल। या पद्धतीने आपण उर्वरित सर्व तुरी काढून घेणार आहोत टोपल्यामधून। तर इथे बघा या प्रकारे आपल्याला या पद्धतीने वरवरच्या तुरी काढायच्या आहेत, म्हणजे ज्या तुरी फुगलेल्या नसतात त्या खालीच राहतात आणि मग आपण परत त्यांना पाण्यामध्ये फुगवून घेऊ शकता, म्हणजे डाळीमध्ये चिपडं पडत नाहीत जास्त आणि अख्ख्या तुरी राहत नाहीत। तर अशा प्रकारे आपण सर्व तुरी या पोत्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत। आता एखाद्या स्टँडवर किंवा टोपल्यावरच हे पोतं ठेवायचं, म्हणजे एक्स्ट्राचं पाणी पण निथळून जाईल आणि सकाळपर्यंत आपल्याला तुरी अशाच या पोत्यामध्ये ठेवायच्या आहेत। तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण बघत आहोत, बघा तुरींवरील वड्या पूर्णपणे गेलेल्या आहेत आणि तुरी छान टम्म फुगलेल्या आहेत। आता या तुरी आपल्याला छान उन्हामध्ये वाळून घ्यायच्या आहेत। तर अशा प्रकारे
आपण गच्चीवरच अगदी स्लॅबवरच आपण ह्या तुरी वाळत घातलेल्या आहेत, म्हणजे छान कडक वाळतील। आता बघा संध्याकाळी ह्या तुरी आपल्याला छान वाळलेल्या दिसत आहे। एक दिवसभरात छान कडक ऊन असेल तर ह्या तुरी छान वाळून तयार होतात। आता भरडण्यासाठी आपण ह्या तुरी एका टोपल्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत। बघा तुरी अगदी छान सन्न वाळलेल्या आहेत उन्हामध्ये, आणि अशा वाळल्यानंतरच आपण डाळ करायला घ्यायची आहे। आता या प्रकारे आटा चक्कीनेच आपण ह्या तुरी भरडून घेत आहोत। तर इथे बघू शकताय छान अगदी व्यवस्थित आपली डाळ विकत सारखी भरडल्या जात आहे। फार खोल सुद्धा पडलेली नाही, बघू शकताय। आणि आत्ताच तुम्ही बघू शकता एकही साल डाळीला राहिलेला दिसत नाही। आता ही एकदा भरडून झालेली डाळ आपल्याला या प्रकारे एका चाळणीने गाळून घ्यायची आहे, आणि त्यातील जे अतिशय बारीक पावडर आहे तर ती निघून गेलेली आहे। आणि परत आपल्याला ह्या गाळलेल्या चाळणीतल्या तुरी यामध्ये घालायच्या आहेत आणि परत एकदा जाडसर भरडून घ्यायच्या आहेत, म्हणजे उर्वरित काही डाळीला जर साल असतील तर ते सुद्धा निघून जातात, आणि मग त्यामुळे आपल्याला अगदी स्वच्छ डाळ मिळते। तर या पद्धतीने आपण परत ह्या तुरी बघा, पहिल्यांदा जेव्हा आपण तुरी काढल्या तर या प्रकारे बघा तुरीची सालं आणि तुरीतील बारीक चूर या प्रकारे निघालेला आहे। आता परत आपण ही डाळ एकदा भरडून घेतलेली आहे, थोडी जाड लावायची चक्की आणि मग या प्रकारे भरडून घ्यायची आहे। आता परत सुद्धा आपण ही डाळ याच चाळणीने गाळून घेणार आहोत, म्हणजे यातील जो राहिलेला भुसा आहे आणि सालं आहेत तर निघून जातात। बघा किती छान क्लीन आता आपली ही डाळ मिळालेली आहे। आता आपल्याकडे जर सूप असेल तर त्याने आपल्याला ही डाळ थोडी पाखडून घ्यायची आहे, आणि जर आपल्याकडे सूप नसेल तर आपण पंखा घेऊ शकता आणि पंख्याच्या समोर आपल्याला यातील सालं उडवून घ्यायची आहेत। आता या प्रकारे टेबल फॅन ऑन करायचा आणि एक कापड आपण फरशीवर घातलेला आहे, आणि त्यावर या प्रकारे आपण एका टोपलीच्या साहाय्याने थोडी थोडी डाळ फॅनच्या समोर सोडायची आहे। बघू शकताय किती छान अशी आपली क्लीन डाळ निघालेली आहे। तर आई आता परत ही डाळ एकदा आणखी फॅनच्या समोर ओढून घेत आहे, म्हणजे उर्वरित जे सालं आहे तर ते सुद्धा निघून जातील। बघू शकताय किती छान पिवळी धम्म आणि क्लीन डाळ आपल्याला या पद्धतीने मिळते आहे। बघा फार खोलही पडलेली नाही, अगदी विकत सारखी ही डाळ तयार होते आणि शिजते सुद्धा खूप चांगली या पद्धतीने केली तर या पद्धतीने तुरीची डाळ तुम्ही नक्की बनवून बघा। फार सोपी पद्धत आहे, कमी प्रमाणात फार लवकर तयार होते आणि खूप छान क्लीन डाळ या पद्धतीने तयार होते। यापूर्वी तुम्हाला कदाचित ही पद्धत माहीतही नसेल। अशा प्रकारे माझ्या आईच्या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की तुरीची डाळ बनवून बघा। अगदी मार्केटसारखी क्लीन डाळ तयार होते, कमी कष्टाची, आणि त्यानंतरही निवडायचे कष्ट तुम्हाला लागणार नाही। तर विकतची डाळ खाण्यापेक्षा या प्रकारे घरगुती पद्धतीने बनवलेली चवदार डाळ नक्कीच आपण खायला हवी। आता ही डाळ साठवायची कशी ते बघूया। तर डाळ कडक उन्हामध्ये एक दिवसभर वाळू द्यायची आणि त्यानंतर ओलावा नसलेल्या ठिकाणी म्हणजे अगदी एअरटाईट कंटेनरमध्ये ही साठवावी, किंवा आपण बोरिक पावडर लावूनसुद्धा ही डाळ साठवू शकता। तर अशा पद्धतीने जर आपण ही डाळ साठवली तर 2 ते 3 वर्षापर्यंत डाळ खराब होत नाही, अगदी जशीच्या तशीच राहते। तर ही प्रॉपर तुरीची डाळ बनवायची पद्धत तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर तुम्ही या पद्धतीने डाळ नक्की बनवून बघा आणि तुमचे अनुभवसुद्धा कमेंटमध्ये नक्की शेअर करा, किंवा काही शंका असल्यास त्यासुद्धा तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता। तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनललासुद्धा जरूर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला या चॅनलवर अशाच वेगवेगळ्या उपयुक्त आणि छान छान रेसिपीज बघायला मिळणार आहे। तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद।